Hello student, according to your last lecture, you will see the concept about your chemical properties of our Aryl halides. As my knowledge, our syllabus carry the three types of the chemical property. First one is the action of metal on our aryl halide. Second one is the electrophilic substitution reaction, and third one is the nucleophilic substitution reaction. Out of them, last lecture you will complete the phenomena about your action of metal on our aryl halide, and today you starting the next one of the important chemical property, that's our electrophilic substitution reaction. Electrophilic substitution reaction. As my knowledge, according to the phenomena about your reaction mechanism, you will know the concept about your just substitution reaction, and you will take the example of the electrophilic substitution reaction. Then firstly, to know what is mean by exactly our electrophile. जर तुम्हाला इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन स्टडी करायची असेल, पर्टिक्युलरली तुमच्या अरिल हलाइडसाठी, तर पहिलं तुम्हाला इलेक्ट्रोफाइल म्हणजे काय माहित असायला पाहिजे. द इलेक्ट्रोफाइल इज डिफाइन्ड ॲज द स्पेसिमेन हॅव्हिंग टेंडन्सी टू ॲक्सेप्ट लोन पेअर ऑफ द electron, to accept the lone pair of the electron, known as the electrophile. आणि जर त्याचं एक्झाम्पल घेतलं तर बेटर एक्झाम्पल आहे H प्लस आयन, SO3 H प्लस आयन, आवर CH3 प्लस आयन. That is the better examples of our इलेक्ट्रोफाइल. आणि इलेक्ट्रोफिलिक रिएक्शन मध्ये वीकर इलेक्ट्रोफाइल हा स्ट्रॉंगर इलेक्ट्रोफाइलनी सबस्टिट्यूट केला जातो किंवा त्याला रिप्लेस केलं जातं. दॅट इज द कन्सिडरेशन अबाउट युअर इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता थोडंसं नॉलेज म्हणून एक रिएक्शन आपण घेणार आहोत. तुम्हाला आठवत असेल 11वीतली रिएक्शन, इफ यू विल टेक द रिएक्टंट दॅट्स आवर बेन्झीन and which are treated with the nitric acid in presence of the concentrated H2SO4 along with रिक्वायर्ड हीट. ही रिएक्शन रिपीट आहे तुमच्यासाठी, ही रिएक्शन रिपीट आहे. मग ही रिएक्शनचा आउटपुट काय आहे, तर याच्यामध्ये या तुमच्या ॲरोमॅटिक रिंग मधला H हा तुमच्या NO2 ग्रुपनी सबस्टिट्यूट केला जातो आणि बाय प्रॉडक्ट तुमचा H2O राहतो, आणि या कंपाऊंडला म्हटलं जातं नायट्रोबेन्झीन. दॅट्स आवर बेसिक सबस्टिट्यूशन रिएक्शन रिलेटेड टू आवर इलेक्ट्रोफाइल. मग इथं आलेला इलेक्ट्रोफाइल कोणता आला तुमचा, तर या एक्झाम्पल मध्ये HONO2, वेअर NO2 प्लस अँड OH मायनस. इथं NO2 हा तुमचा सबस्टिट्यूट झाला आणि ही एक प्रकारची सबस्टिट्यूशन रिएक्शन झाली. आता याच्यामध्ये आज आपण बदल काय करणार आहोत, तर या ॲरोमॅटिक रिंग मध्ये बदल करून
त्याच्या जागेवरती तुम्हाला अरिल हलाइड येणार आहे. त्याच्या जागेवरती कोण येणार आहे? अरिल हलाइड. जर समजा अरिल हलाइडचा जनरल फॉर्म्युला घेतला तर where benzene or aromatic ring is fixed and linked to the one halogen radical. आणि जर या हॅलो ग्रुपचं आणि ॲरोमॅटिक रिंगचा जो तुमचा अरिल हलाइड तयार झालेला आहे याच्या रेझोनन्स स्ट्रक्चरचा विचार केला तर बेसिकली या हॅलोजन भोवताली 7 इलेक्ट्रॉन असतात, पैकी 6 शिल्लक आणि एक इथं बॉन्डिंग मध्ये वापरलेला असतो. हे त्याचं ओरिजिनल स्ट्रक्चर आहे. आणि ज्या वेळेस या तुमच्या अरिल हलाइडचं तुम्ही ऑब्झर्वेशन कराल त्याच्यावरती एक प्रकारचा निगेटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट कार्यरत असतो. निगेटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट कार्यरत असतो. त्या अनुषंगाने जर तुमच्या या अरिल हलाइडचं रेझोनन्स स्ट्रक्चर आपण ड्रॉ केलं, यू ड्रॉ द रेझोनन्स स्ट्रक्चर ऑफ अवर दॅट अरिल हलाइड where X which carry the 6 electron remain and that one pair is shift, the 4 electron is remain behind on the halogen and that affect where our halogen carry the double bonded characteristic and where rearrangement of the double bond available in the aromatic ring. आणि मग याचा परिणाम काय होतो तर या ठिकाणी त्याचा निगेटिव्ह चार्ज क्रिएट होतो. सिमिलरली हे अजून कसं दाखवता येईल तर ती दुसरी सिच्युएशन आहे की या ठिकाणी हा डबल बॉन्डेड हॅलोजन रिमेनिंग इट्स 4 इलेक्ट्रॉन आणि तो चार्ज आपण इथं दाखवला, तो चार्ज इथं दाखवला तर त्याच्या बॉन्डिंगची रचना या पद्धतीने राहील. आणि मग या दोन्ही स्ट्रक्चरचं अनालिसिस केलं तर अकॉर्डिंग टू द 11th केमिस्ट्री नॉलेज that situation is create on the ortho position on our aromatic ring. म्हणजे रिएक्शनची साइड कुठली निर्माण झाली तर त्याची ऑर्थो पोझिशन. सिमिलरली दुसरी पॉसिबिलिटी आपण ड्रॉ केली तर जर समजा या पद्धतीने दुसरी पॉसिबिलिटी मांडली तर असं राहील डबल बॉन्डेड तुमचा हॅलोजन रिमेनिंग 4 इलेक्ट्रॉन आणि जर समजा बॉन्ड शिफ्टिंग या पद्धतीने दाखवलं, या पद्धतीने दाखवलं तर रिएक्टिव्ह साइड कोणती बनेल या ठिकाणी, रिएक्टिव्ह साइड कोणती बनेल या ठिकाणी. आणि मग ही जी पोझिशन आहे दॅट इज द प्यारा पोझिशन, प्यारा पोझिशन. And that situation are do not create on our meta position. Means our aryl halide which are undergoing to the electrophilic substitution reaction where the reaction carry out at ortho and para position do not the meta position. As that clear? And another consideration, if that aryl halide undergoing the electrophilic substitution reaction where more probability, more possibility to reaction takes place at the para position along with our ऑर्थो पोझिशन, दोन्ही मध्ये कंपॅरिझन केलं तर ते तुम्हाला पॅरा पोझिशनला मेजर दाखवेल. कारण पॅरा पोझिशन इज इंडरन्स ऑन आवर ऑर्थो पोझिशन. अकॉर्डिंग टू दॅट फॅक्ट आफ्टर कंप्लीशन ऑफ द रिएक्शन द मेजर प्रोडक्ट which followed along with the action with the para position of our aryl halide. That is the basic consideration for the electrophilic substitution
रिॲक्शन. आणि जर तुम्हाला हे एक्झाम्पलनी प्रूव्ह करायचं असेल तर इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशनच्या तुम्हाला एकूण 4 सब रिॲक्शन दिलेले आहेत. यू विल टेक द 4 सब रिॲक्शन. फर्स्ट वन इज द हॅलोजनेशन. Second one is the nitration. Third one is the sulfonation. And last one is the Friedel-Crafts reaction. Friedel-Crafts reaction. ह्या चारही रिॲक्शन असं इंडिकेट करतात our aryl halide which are undergoing to the electrophilic substitution reaction. To follow the back history related to your electrophile, then you see the one by one. Our first example is that's our halogenation. First is the halogenation. थोडीशी याची माहिती 11वीला होऊन गेलेली आहे. द केमिकल रिॲक्शन वेअर hydrogen atom of corresponding aromatic ring are substituted by the halo group known as the halogenation. आणि मग त्या हॅलोमध्ये फ्लोरीन येईल, क्लोरीन येईल, ब्रोमीन येईल आणि आयोडीन येईल. You will taking the chlorination. You will taking the example chlorination. And followed with the suitable example. If you take our aryl halide is the chlorobenzene, which are treated with the chlorine in presence of anhydrous FeCl3. that is the रिॲक्शन कंडिशन. आता ह्या चारही रिॲक्शन बघताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्या पर्सेंटेजच्या भाषेमधल्या रिॲक्शन असल्यामुळं इथे जे प्रॉडक्ट दाखवताना मेजर मायनॉर कन्सिडरेशन मध्ये येतील अकॉर्डिंग टू दॅट फॅक्ट वेअर टेक्स प्लेस इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन मीन्स दॅट क्लोरोबेन्झीन where one hydrogen atom from benzene ring from the para position are substituted. Similarly, second consideration where halogen atom are substituted from the ortho position. आणि मग याच्यातले बाहेर पडलेले हायड्रोजन आणि शिल्लक राहिलेले क्लोरीन याच्यामधून तुम्हाला बाय प्रॉडक्ट हा HCl राहतो. तो मेन्शन केला तरी चालेल, नाही केला तरी पण चालेल. आणि मग याचं एनालिसिस केलं तर दॅट इज द क्लिअर कट एक्झाम्पल ऑफ द इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन अलॉंग विथ द हॅलोजनेशन, पर्टिक्युलरली क्लोरिनेशन. आणि नॉमेनक्लेचर करायचं झालं तर नेम ऑफ दॅट कंपाऊंड इज द 1,4-dichlorobenzene, and that's our 1,2-dichlorobenzene, and that is the major product. And that's our minor product. That is the consideration about your just halogenation along with the example of our chlorination. And then you see the second example, which is the nitration. Then you take the second example, that's our nitration.
that's our nitration. परत एकदा, according to the knowledge of the 11th chemistry, the phenomena where hydrogen atom of the aromatic ring are substituted by the NO2 nitro group is simply called as the nitration of corresponding aromatic compound. And today's our nitration followed to your aromatic hydrocarbon along with its derivative, means halogen derivative, that's our aryl halides. We'll take the simple example again. We'll take the chlorobenzene, which are treated with the nitric acid, that reaction followed in presence of the concentrated H2SO4, that's our sulfuric acid, in required heat, in presence of our required heat. मगा जशी रिएक्शन घडली त्याच पद्धतीने घडेल. आणि या आपल्या सोयीसाठी जर याची फोड केली तर दॅट्स आवर HONO2, where electrophile is the NO2 group, which are take part in the substitution phenomenon. And that reaction followed where Cl, and here from the para position hydrogen atom is the substituted. Similarly, that substitution takes place at the ortho position Cl NO2, and similarly byproduct काय असेल, इथला OH आणि इथला निघलेला H किंवा इथला H हा तुमचा H2O असेल. बॅलन्सिंग मध्ये आपण तसं मांडत नाही, लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी पण चालेल. आणि मग याचं ॲनालिसिस केलं तर नंबरिंग करताना, या कंपाऊंडचं नंबरिंग करताना मग दोन्ही सिमिलर ग्रुप होते, त्यामुळे ती सिमिलॅरिटी असल्यामुळं याच्यात नंबरिंग स्टार्ट करताना त्या एक्झाम्पलमध्ये कुठून हा प्रॉब्लेम क्रिएट नव्हता झाला. पण आता मात्र तुम्हाला त्याच्यावरती विचार करावा लागेल, दॅट स्टार्टिंग फ्रॉम युअर क्लोरो ग्रुप ॲज वेल ॲज अवर नायट्रो ग्रुप. तर हे स्टार्टिंग तुम्हाला कुठून करावं लागेल, तर क्लोरीन पासूनच करावं लागेल. मीन्स 1 2 3 4 5 6. सिमिलरली 1 2 3 4 5 and 6. Along to that facts, name of that compound is the 1-chloro-nitrobenzene. का त्याला उलटा क्रम द्यावा लागेल, तर नायट्रोबेन्झीन कन्सिडर करताना या ठिकाणी 4 नंबरला कोण आहे, तुमचा नायट्रो ग्रुप आहे. सिमिलरली इथं काय होईल, 1-chloro-2-nitrobenzene. नायट्रोबेन्झीन. मग हे नंबरिंग करताना त्याच्यामध्ये व्हेरिएशन करायचं नाही आणि हे व्हेरिएशन चुकवायचंही नाही. म्हणजे काय करायचं, तर त्याच्या पद्धतीने त्याच्या पोझिशन प्रमाणे त्याचं नंबरिंग करायचं. दॅट इज द फिनॉमिना अबाउट युअर जस्ट नायट्रेशन अँड बेटर एक्झाम्पल ऑफ द इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन ऑफ आवर aryl halide. And then come to the third chemical property, means your third example, that's our sulfonation. Next one, we're taking the sulfonation, C part, त्यातला sulfonation. If your aryl halide, that's our
chlorobenzene, chlorobenzene are treated with the sulfuric acid and required is the heat. आणि ही जी तुमची सल्फ्युरिक ऍसिडची कंडिशन असते ती फ्युमिंग कंडिशन असते. ती कंडिशन काय राहते? फ्युमिंग, वाफेच्या स्वरूपामध्ये. आणि त्याची जर फोड केली तर ते कन्सिडरेशन असं राहतं HOSO3H, म्हणजे मग आपण यादी केली ती इलेक्ट्रोफाईलची, त्यातला तुमचा SO3H ग्रुप. आणि मग रिॲक्शन कॅरी अप केली तर मगाच्या दोन रिॲक्शन प्रमाणे अगेन the followed at our para position means SO3H. Similarly at our ortho position means our SO3H and here Cl. परत एकदा बाय प्रॉडक्ट आपण काय लिहू शकतो? H2O रिलेटेड टू द OH. आणि मग याचं नंबरिंग करताना मात्र मग आपण काय केलेलं? क्लोरीन पासून स्टार्ट केलेलं. आता मात्र क्लोरीन पासून स्टार्ट करून चालणार नाही. दॅट स्टार्टिंग फ्रॉम द सल्फोनिक ग्रुप मीन्स 1 2 3 4 5 and 6. Similarly 1 2 3 4 5 and 6. आणि मग त्याला अनुसरून तुम्हाला या कंपाऊंडला नावं द्यावी लागतील. आणि ही नावं देताना मात्र तुम्हाला काय करावं लागेल? इथं काय म्हणावं लागेल तुम्हाला? 4-chlorobenzene सल्फोनिक ऍसिड म्हणावं लागेल. सिमिलरली सेकंड एक्झाम्पलला काय तुम्हाला कन्सिडर करावं लागेल? तर 2-chlorobenzene sulfonic acid कन्सिडर करावं लागेल. and that is the phenomena about your just sulfonation of our aryl halides and one of the better example of our electrophilic substitution reaction. And then you come to the last reaction or the last example of our electrophilic substitution reaction is that's our Friedel-Crafts reaction. Friedel-Crafts reaction. हेही एक्झाम्पल रिपीट आहे 11वी मधलं, की जे तुम्हाला ॲरोमॅटिक कंपाऊंड म्हणजे बेन्झीनच्या बाबतीत झालेलं आहे. ॲज माय नॉलेज दॅट फ्रिडल-क्राफ्ट फिनॉमिना फॉलोड बाय 2 वे. दॅट्स आवर फर्स्ट वे इज दॅट्स आवर alkylation means if our aryl halides like our chlorobenzene which are treated with our alkyl halide, for example CH3Cl, that's our methyl chloride. मग आपण इलेक्ट्रोफाईलची यादी केलेली आठवत असावं. CH3 that's our electrophile. That reaction is carry up in presence of your anhydrous AlCl3. ही रिएक्शन कुणाच्या मदतीने घडते? तर अनहायड्रस AlCl3. मग या रिएक्शनला पर्टिक्युलरली अल्कायलेशन का म्हणायचं? तर सेकंड रिएक्टंट वरनं तुमच्या लक्षात आलं असेल, मग आपण क्लोरीन इथं जोडला क्लोरिनेशन, नायट्रो जोडला नायट्रेशन, सल्फोनिक ऍसिड ग्रुप जोडला सल्फोनेशन त्याला म्हटलं. आता या ठिकाणी मात्र हा अल्किल रॅडिकल हा याला जोडला जातो. मीन्स त्या ठिकाणी डायरेक्टली काय घडतं तुमचं? अल्कायलेशन. अँड टू फॉर्म
and here CH3 plus here again Cl and CH3 आणि बाय प्रॉडक्ट परत काय राहील तुमचा HCl. परत रिपीट करतो, बॅलन्सिंग आपण त्याला गरजेचं नाही हे तुम्ही HCl लिहा अगर लिहू नका, बिकॉज दॅट रिॲक्शन फॉलोड इन द पर्सेंटेज फॉर्म. म्हणजे कुठल्या फॉर्ममध्ये रिॲक्शन घडते, पर्सेंटेज फॉर्ममध्ये. आणि मग याचं जर ॲनालिसिस केलं तर या ठिकाणी नंबरिंग केलं तर इथल्या तुमच्या टोल्यून ग्रुपच्या कन्सिडरेशन प्रमाणे इथं एक नंबर येतो 2, 3, 4, 5, 6 and here 1, 2, 3, 4, 5 and 6. Therefore that compound is the 4-chlorotoluene, and similarly that's our 2-chlorotoluene. That is the consideration about your alkylation. Here that is the para product is the major and ortho product is the minor product. Similarly, if Friedel-Crafts carry with the another group, that's our acetyl chloride, CH3 C double bond O Cl. According to that fact, that reaction is called as the acylation. त्या रिॲक्शनला काय कन्सिडर केलं जातं, असायलेशन. सेम रिॲक्शन आहे, अल्कायलेशन प्रमाणेच काय होतं तुमचं असायलेशन. नेम ऑफ दॅट रिॲक्टंट इज द acetyl chloride. Here CH3 C double bond O, that's our electrophile, आणि तो तुमच्या सबस्टिट्यूशन रिॲक्शन मध्ये भाग घेईल. अँड दॅट रिॲक्शन फॉलोड. मग ही रिॲक्शन तुम्हाला फॉलो करायची असेल, तर या ठिकाणची तुम्हाला कॅटालायटिकल कंडिशनचा पण विचार करावा लागेल. मग आपण काय घेतलेलं, अनहायड्रस AlCl3. सिमिलरली या ठिकाणी पण तुम्हाला काय घ्यायचंय, अनहायड्रस AlCl3. सेम रिॲक्शन at the para position where linkage of the C double bond O CH3 plus at our ortho position means linkage of the C double bond O CH3 आणि बायप्रोडक्ट काय असणार तुमचा प्लस आवर अगेन HCl. आणि मग याचं एनालिसिस केलं तर मगाप्रमाणेच अगेन दॅट्स अवर 4-chloroacetophenone म्हटलं जातं, ॲसिटोफिनोन. मग आपण टोल्यून कन्सिडर केलेलं आणि हा तुमचा 2-chloroacetophenone. That is the two examples where alkylation and the acylation, which belongs to the Friedel-Crafts reaction, and both that Friedel-Crafts reaction which easily indicate our aryl halides undergoing to the electrophilic substitution reaction. Then you will see the last reaction, that's our nucleophilic substitution reaction. आता थोडंसं शब्द ओळखीचा वाटत असेल, आपण अल्किल हलाइड मध्ये SN1 रिॲक्शन मेकॅनिझम आणि SN2 रिॲक्शन मेकॅनिझम शिकलेलो आहोत, आठवते का बघा. पण जर समजा हा मेकॅनिझम आपण अरिल हलाइडच्या बाबतीत स्वीकारला, टेकिंग द एक्झाम्पल ऑफ द अरिल हलाइड, एनी अरिल हलाइड, आणि जर रिॲक्शन मध्ये त्याची न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन करताना आपण जर स्ट्रॉंगर न्यूक्लियोफाईल वापरला, फॉर एक्झाम्पल NaOH किंवा KOH वापरला, तर या तुमच्या अरिल हलाइडचं
जे सेल्फ आयोनायझेशन होतं, ते आयोनायझेशन असं राहतं, which form the phenyl cation plus halide anion, and that phenyl cation which are unstable, and that's instability which ruled out the possibility of the SN1 mechanism. Similarly, presence of double bond in the aryl radical as well as the pi bond electron or our pi electron, where possibility of backside attack is again ruled out, and therefore where do not takes place the SN2 reaction mechanism. आणि मग जर तुम्हाला अरिल हलाइडच्या बाबतीत तुम्हाला न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन स्टडी करायची असेल तर त्याची स्टॅबिलिटी कशी घडते किंवा त्याचं स्टॅबिलायझेशन कसं राहतं तर त्याच्या रेझोनन्स स्ट्रक्चरच्या आधारे केलं जातं. आणि जर तुम्हाला न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन घडवायची असेल तर इंट्रोडक्शन मध्ये आपण सांगितलेलं, समजा यू टेकिंग द क्लोरोबेन्झीन, थेट डायरेक्ट याला न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन घडणार नाही. याच्यासाठी तुम्हाला याच्या रिंग वरती एखादा इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप असणारा रिएजंट असणं गरजेचं आहे, which follow the favor condition for our nucleophilic substitution reaction. समजा याचं न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन करताना यू टेकिंग द हायड्रॉक्सिल आयन, आणि मग ही रिॲक्शन फॉलो होताना त्याच्या रेझोनन्स स्ट्रक्चर मधली जी स्टॅबिलिटी असते विच आर रिस्पॉन्सिबल फॉर टू कॅरी अप द क्लिअर कट आवर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. आणि मग याची स्टॅबिलिटी कशी इंडिकेट केली जाते तर दॅट्स आवर aromatic ring where NO2 group which carry the positive charge and O carry the negative charge, where Cl and link to the OH group means substitution of that weaker nucleophile by our stronger nucleophile. अशी सिच्युएशन क्रिएट झाल्यानंतर where bonding phenomena followed that type and carry up the negative charge. Similarly, that consideration of the resonance structure again shown by that way, that's our NO2, here OH, here original our Cl, and bonding condition is the that type. Again here carry the active site, create the active site. Similarly, that active site create like that, like that situation. Here OH, here Cl, again N double bond O, positive sign and the negative sign, and creation of the active site for the reaction. And that phenomena where carry the negative side, and that resonance structure which are follow to carry up the nucleophilic substitution reaction. Finally the reaction कशी घडेल, that's our N double bond O, positive sign, and that's our O, negative sign, and its bonding consideration, and OH, and removal of our Cl. At that situation, that nucleophilic substitution reaction indicate their stability. आणि मग तुम्हाला ही न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन एक्झाम्पलनी प्रूव्ह करायची असेल किंवा त्याच्यातली इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुपची संख्या जर वाढवून तुम्ही कॅरी अप केलं तर देन यू सी द वन बाय various 3 types of the aryl halides to changing the number of electron withdrawing group, to changing the number of electron withdrawing.
then you see the reactions along with your nucleophilic substitution reaction. We'll take the first possibility. If you take first way, that's our फर्स्ट एक्झाम्पल. आता या एक्झाम्पलला नाव देताना त्याच्या पोझिशनचा तुम्हाला विचार करावा लागेल. तर तुम्ही काय म्हणणार त्याला, प्यारा नायट्रो क्लोरो बेन्झीन are treated with, or that reaction is carried in presence of, first one is the NaOH and second one is the its ions, and that reaction followed at about 433 Kelvin. For that nucleophilic reaction or the nucleophilic substitution reaction which create the condition for your para nitrochlorobenzene, where directly substitution reaction takes place, where nucleophile weaker, that's our chloride, are substituted by means our hydroxyl group, OH, and here NO2. तर बॅलन्सिंग म्हणजे त्याचा प्रॉडक्ट बाय प्रॉडक्ट मांडला नाही मांडला तरी चालेल. आणि या कंपाऊंडला तुम्हाला कन्सिडर काय करावं लागेल, दॅट्स आवर प्यारा नायट्रोफिनॉल, दॅट इज द सिंपल रिॲक्शन. आणि जर समजा यू टेक अनदर सिच्युएशन फॉर दॅट युअर अरिल हलाइड and reaction condition is the changed. Just समजा you will take second electron withdrawing group, that's our NO2. Means at that situation that compound is known as the 2,4-dinitro-chlorobenzene are treated with the Na2CO3 and your H3O plus ion, and temperature condition is the 403 Kelvin. मगासारखंच या ठिकाणी हायड्रोक्सिल ग्रुप हा या रिएक्शन मध्ये सबस्टिट्यूटर असेल, which substitute easily to our halides, and to follow reaction means हे सेम राहील, and here come to our OH group. म्हणजे OH ग्रुप तुमचा काय केला जाईल, सबस्टिट्यूट केला जाईल, आणि मग याला कन्सिडर केलं जाईल 2,4-डायनायट्रो, काय नाव बदलेल त्याचं, फिनॉल असं होईल, 2,4-डायनायट्रोफिनॉल. ही एक त्याची इलेक्ट्रॉन विड्रॉइंग कंडिशन, म्हणजे सबस्टिट्यूट बदलले आपण तिथं, तर अशी रिॲक्शन कॅरी अप होईल. सिमिलरली तिसरा टप्पा पण वापरला की जर या रिॲक्शन मध्ये तुम्ही यूज अनदर ग्रुप, दॅट्स अवर 2,4-6-trinitro-chlorobenzene, and which are just warmed with water H2O, same substitution reaction takes place. Means here Cl ऐवजी OH येईल, here NO2, here again ENO2, and here again ENO2, and that's our 2,4-6-trinitrophenol. या तिन्ही रिॲक्शन तुम्हाला काय इंडिकेट करतात, तर तुमचा अरिल हलाइड हा न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनच्या अंडर जातो, पण तुम्हाला या अरिल हलाइड वरती इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुपची सिच्युएशन असावी लागते, विच क्रिएट द फेवर कंडिशन फॉर द
substitution, particularly nucleophilic substitution reaction, as my knowledge here, and of the nucleophilic substitution reaction, as well as the chemical properties of our aryl halides.